ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। पुण्यातील बारजू परिसरामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या व्हॅनला आग लागल्याची घटना समोर आली आहे। सुदैवाने व्हॅनमध्ये विद्यार्थी नव्हते। वारजे परिसरात असणाऱ्या कावेरी हॉटेल शेजारील लेन मधून स्कूल व्हॅन जात असताना व्हॅनच्या इंजिनने पेट घेतला। आग लागण्याचे कारण समजले नसते तरी वायरिंग मध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने सदरील घटना घडली असावी असा अंदाज अग्निशमन दलाच्या जवानांनी वर्तवलाय। दरम्यान स्थानिक नागरिकांनी जवळील हॉटेलच्या किचन मधील पाणी घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला। दरम्यान काही वेळातच अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली। संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे। ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।